भाषेचे अस्तित्व सांबाळपाक भाषेचो वापर प्रत्येक पावंड्याचेर जावप म्हत्वाचो। भाषेक लोकमान्यताय आनी राजमान्यताय मेळोवन दिवप राजभाषा संचालनालयाचें कर्तव्य आसा। भाषा माध्यमाचेर आपली भूमिका ठाम आसा अशें कला अकादमीचे अध्यक्ष विष्णू वाघ हांणी ह्या वेळार स्पष्ट केलें। भाषा आपण जेव्हा शिकतो त्या भाषेचे संस्कार मनावरती होतात, तेच संस्कार घेऊन मुलं मोठी होतात। परकीय भाषेतून हे संस्कार होणं सर्वथा अशक्य आहे, कारण भारताची जी एक अंतर्गत एकात्मतेचं भारताचं जे सूत्र आहे ते सूत्र भाषांशी निगडीत आहे। तुम्ही कुठेही जा, राजभाषा संचालनालयान कोंकणी, मराठी आणि संस्कृत भाषा क्षेत्रांत मौल्यवान योगदान दिल्ल्या व्यक्तींक भोवमान दिवन सत्कार भेटयलो। ह्या वेळार मुखेल सोयरे राजभाषा मंत्री मिलिंद नायक आनी राजभाषा संचालनालयाचे संचालक प्रकाश वज्रीकर आनी हेर मनीस हाजीर आशिल्ले। 2015 रवींद्र केळेकर कोंकणी भाषा पुरस्कार नारायण मावजो हांकां फावो जाला। बाद सातोस्कार मराठी पुरस्कार अवधूत कुडतरकर हांकां फावो जाला, जाल्यार दुर्गाराम उपाध्याय संस्कृत भाषा पुरस्कार सदाशिव टेंगसे हांकां फावो जाला। हो सत्कार शाल, श्रीफळ, मानचिन्ह, फुलांचो तुरो आनी 1 लाख रुपयाच्या स्वरुपांत आशिल्लो। इंग्लीश भाशे बाबतींत लोक जी मागणी करता ती चुकीची आसा हें तांकां सरकारान स्पश्टपणान सांगपाची गरज आसा। प्राथमीक शिक्षण मातृभाषेंतल्यान जाल्यारच भुरग्यांचेर बरे संस्कार जावं येता अशें आमदार विष्णू वाघ हांणी मुखार सांगलें। ज्ञानसंभार आपल्याकडे आहे, व्याकरणाची, नीतीची अशी कितीतरी पुस्तकं आहेत, कितीतरी संहिता आहेत, कितीतरी उपनिषदं आहेत, पण आपल्यातल्या 95% लोकांना संस्कृत शिकण्याची संधीच मिळाली नाही आणि संधी न मिळाल्यामुळे त्या ज्ञान भांडारामध्ये काय आहे हे त्यांना कधीच समजलं नाही। त्या ज्ञानाच्या कपाटाच्या किल्ल्याच कधी उघडल्या नाही। त्यामुळे संस्कृतला जे काम जमलं नव्हतं ते काम तदनंतर संस्कृत पासूनच उद्भव झालेल्या ज्या बाकीच्या भाषा होत्या या सगळ्या भाषांनी केलेलं आहे। मग ते गीतार्थ असो, उपनिषद किंवा वेदांतामधला भाग असो, धर्मग्रंथामध्ये दडलेलं गुह्य असो, हे सगळं या लोकभाषेतून जेव्हा आलं आणि तेव्हा ते लोकांपर्यंत पोहोचलं, तेव्हा लोकांना आपला वारसा काय, आपली संस्कृती काय आणि आपली परंपरा काय याची जाणीव झाली। त्या दृष्टीने आज आम्ही एकंदर मराठीचा, कोकणीचा किंवा कुठल्याही भारतीय भाषेचा आजपर्यंतचा विकास आणि आजपर्यंतची तिची वाटचाल पाहतो तेव्हा लक्षामध्ये येतं की या सगळ्यांचा डोलारा मूळ संस्कृतमध्ये असलेल्या तत्वज्ञानावरच उभा आहे। मातृभाषेंतल्यान सगळे व्यवहार जाल्यार विकासाक वेगळे वळण येवं येता अशें वागान केल्ल्या सुचोवणीचेर आपूण गंभीरपणान विचार करतलो अशें राजभाषा मंत्री मिलिंद नायक हांणी सांगलां। आमच्या भाशेचेर आनी आमच्या लोकांचेर येवची न्ही, ताका लागून जर कितें करपाक जाय सरकारा कडल्यान तर जो पर्यंत हांव मंत्री आहा तो पर्यंत म्हाजे कडेन तुमी केन्नाय ओपनली येवन ह्या विशयाचेर चर्चा केली। अशें विष्णू वाघाचे आमी हांगा खंय तरी सपोर्ट घेवपाक जाय। बरे विचार आसले आनी बऱ्यापैकी जर आमी सगळे जाण रावले जाल्यार खरेंच हें कार्य आमचे कडल्यान आयज पर्यंत जालां हाचे पेक्षा दुप्पटीन जातलें हाचें एक आश्वासन दिता। गुरुदास सावळ, कमलाकर म्हाळशी आनी चिन्मय आमशेकार हे पुरस्कार निवडपाक परीक्षक म्हूण लाभिल्ले। RDX गोवा खातीर पणजेच्यान गौतम शिरोडकार।